थांबा असं जाऊन जाऊन बद्दल थोडीशी माहिती सांगणार आहे. अगं सगळं सोड राजकारणाचे आईचे नाव म्हाळसाबाई. तू नका. जय शिवाजी जय महाराज व प्रतापी संभाजी बाजी जय शिवाजी लगे परत त्याला जाग्यावर आणि नंतर ते जय शिवाजी जय भवानी राजमाता जिजाऊ हिंदू त्यानंतर राजमाता जिजाऊ असं केलं की स्मरण त्यांचे करुणी वसा मी घेतील भगिनींना जाजे नाव श्राव्य माझे नाव चला निधी मी शत्रूंना कापून टाकणार. थांब नाका बघ. अरे ह्या कसं जाणार मी शत्रूंना कापून टाकणार. मी सगळ्यांना कापून टाकणार. चल आता व्हिडिओ करूया. एकदम रागीट टोन केलेला.